गौरी गणपतीच्या विसर्जनानंतर मुंबईकर चाकरमानी आता परतीच्या प्रवासाला लागले आहेत. मात्र परतीच्या प्रवासात कोकण रेल्वेच्या विलंबाचा फटका या गणेश भक्तांना बसतोय, त्यामुळे प्रवाशांमधून संताप व्यक्त केला जातोय. गौरी गणपतीचे विसर्जन करून कोकणात आलेले चाकरमणी आता परतीच्या प्रवासाला लागले आहेत. पण या परतीच्या प्रवासात चाकरमण्यांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. कोकण रेल्वेचा विलंब तर इतर प्रवासी वाहतुकीच्या साधनांचा विस्कळीतपणा यामुळे प्रवाशांमधून मात्र संताप व्यक्त केला जात आहे. सरकारने सांगितलेलं आहे आम्ही हे करू आम्ही त्या करू, काय प्रत्यक्षात काय नाही, सगळी लुटालूट आहे, जनतेची लुटालूट आहे, प्रवाशांची लुटालूट आहे. या सरकारने अजिबात काय केलेलं नाही. आणखी तर आम्ही जर शिवसेनेचे असलो तरी आम्ही सांगतो की ह्या सरकारने काही केलेलं नाही. इकडे खेड रेल्वे स्टेशनला गेलो तर तिथे दरवाजे उघडत नाही आहे, ट्रेन फुल झाले, तेवढ्या 200-250 गाड्या रोज धावत आहेत, पण त्याचा कोकणातल्या माणसाला काही त्याचा फायदा होत नाही आहे. म्हणजे गणपती आम्ही आणायचे, सण आम्ही साजरे करायचे, पण नुसते आपल्या त्या सणाचा नाव नाही जाऊ नये, फक्त सगळे चिकलमंगलूर आणि इकडे समस्यागंधा याच गाड्या चालू आहेत, बाकी कुठल्या प्रवाशांना काही त्याच्यामध्ये हे नाही आहे. एक्स्ट्रा जागा मिळत नाही, रेल्वेत गेलो तर रेल्वे दरवाजे उघडली जात नाही. आम्ही रात्री गेलो, आज दरवाजे उघडले नाही, आम्ही परत आलो आणि आता प्रायव्हेट गाडीच्या इथे आलो आहे. प्रायव्हेट गाडीची तशीच लुटालूट चाललेली आहे. 300 रुपयाचं तिकीट 700 रुपये सांगतायत, काय अतिशय भयानक आहे. रस्त्यामध्ये ट्रॅफिक जाम, पाण्याची व्यवस्था नाही, काय नाही, अतिशय हालाची व्यवस्था आहे. याच्यामध्ये प्रशासन कधी जागा होणार आहे आणि प्रवाशांची कधी सोय करणार आहे. गौरी आणि 5 आणि 7 दिवसांच्या गणपतीचे विसर्जन झाल्यामुळे गणेश भक्त परतीच्या प्रवासाला निघाले असतानाचा कोकण रेल्वे मार्गावर मात्र अडचणी निर्माण होऊ लागल्या आहेत. लांब पल्ल्यांच्या गाड्यांना होणारा 10 ते 12 तासाचा विलंब यामुळे प्रवाशांना मात्र रेल्वे स्थानकावरच प्रतीक्षा करावी लागत आहे. एसटी बसची तिकीटं मिळत नाहीत, उभे राहून प्रवास करणे त्यामुळे क्रमप्राप्त होते. खासगी वाहन चालकांचा मुजोरपणा याचा त्रास चाकरमण्यांना सहन करावा लागत आहे. रेल्वे मार्गावरील खेड, कणकवली यासह सर्वच स्थानकांवर प्रतीक्षा करणाऱ्या प्रवाशांची अलोट गर्दी सध्या दिसत आहे. गाड्या पूर्ण भरून येत असल्यामुळे काही स्थानकांवर गाड्यांचे दरवाजेसुद्धा उघडले जात नाहीत. यामुळे आतील आणि बाहेरील प्रवासी अशा दोघांमध्ये काही ठिकाणी संघर्ष निर्माण होऊ लागला आहे. ब्युरो न्यूज, कोकण नाव, सिंधुदुर्ग.